नमस्कार, मी त्रिवेणी भोर, आय वन न्यूज मध्ये आपलं स्वागत. नारायणगाव येथील सर्वसामान्य जनतेला आधार देण्याचे काम योगेश उर्फ बाबू पाटे यांनी आजवर केले आहे व जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याची धमक त्यांच्यात असल्याने मतदार त्यांना संधी देऊ शकतात. सरपंच पदाच्या मोहामुळे राष्ट्रवादी युती करू शकली नाही आदी मुद्द्यांवर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विद्यमान सदस्य आशिष माळवदकर यांनी आपली मतं परखडपणे मांडली आहेत. आय वन न्यूजचे संपादक सुरेश वाणी सर यांच्याशी माळवदकर यांनी नारायणगाव ग्रामपंचायत निवडणुकी संदर्भात मनमोकळी केलेली चर्चा पाहूयात. नारायणगाव ग्रामपंचायतीची निवडणूक खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. प्रचाराच्या तोफा एकमेकाच्या विरोधात धडाडत आहेत. आरोप प्रत्यारोप अप्रत्यक्षपणे सुरू झालेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अप्रत्यक्षपणे संतोष वाजगे, शिवसेनेकडनं बाबू पाटे, त्याचबरोबर चंद्रशेखर कोराळे यांच्याकडनं अमित कोराळे निवडणुकीमध्ये सरपंचपदाच्या उभे आहेत. रणसंग्राम सुरू आहे. आय वन न्यूजचा रणसंग्राम हा विशेष कार्यक्रम गेल्या 15 दिवसापासून सुरू आहे. आपल्या सोबत आहेत नारायणगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आशिषभाऊ माळवदकर. आशिषभाऊ माळवदकर एक काळ चंद्रशेखर कोराळे यांचे मास्टर माइंड होते, त्याचबरोबर बाबू पाटे यांचे कट्टर विरोधक होते. आज याच्या उलट झाले. बाबू पाटे यांच्या गाडीतील ताईत आशिष माळवदकर झालेत आणि त्याचबरोबर चंद्रशेखर कोराळे यांचे कट्टर विरोधक झालेत असं म्हणायला हरकत नाही. आपल्याला त्या विषयात जायचं नाही. आज बाबू पाटेंच्या प्रचारामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आशिष माळवदकर बजावतात. काय त्यांचं व्हिजन आहे, बाबू पाटे यांना जनतेने सरपंच का केलं जावं, आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आशिषजी, आपण काय सांगाल की आज बाबू पाटेंचा प्रचार तुम्ही जोरात सुरू केलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुमची युती होईल असं वाटत होतं, मात्र ती युती दुभंगली, तुम्ही वेगळे लढतात, आपण काय सांगाल? सगळ्यात पहिलं उत्तर देईल की तुम्ही माझ्याशी बोलताना बोलले की बाबू पाटे शिवसेनेचे सरपंच पदाचे उमेदवार आहे. तर सर्वप्रथम आहे की शिवसेना म्हणून ही ग्रामपंचायत निवडणूक आपण या ठिकाणी लढवत नाही. ही ग्रामपंचायत निवडणूक आपण सर्वपक्षीय उमेदवार घेऊन या ठिकाणी लढतो आहे. जनतेच्या पाठिंब्यावरती आपण ही लढतो आहे. सर्व नारायणगावच्या जनतेला विश्वासात घेऊन त्यांनी आपल्याला सरपंच पदाचं नाव जे सुचवलं त्या नावाला आपण पुढे घेऊन नारायणगावचा मुक्ताई हनुमान ग्राम विकास पॅनेल हा पक्ष उभा राहते. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या जर बाबू पाटे सरपंच झाले आणि शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांचा सत्कार ठेवला आणि ग्रामपंचायतीवर भगवा फडकवला असं जर जाहीर केलं तर आपला विरोध असेल? साहेब, कसं आहे की ग्रामपंचायत आणि इतर निवडणुका, ग्रामपंचायत ही कुठल्या पक्षाची कधी नसते. पहिली गोष्ट, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत मोडते त्याला कुठला पक्ष हा विषय येत नाही. ही सगळ्यात पहिली गोष्ट. आता दुसरी विषय गोष्ट आहे की बा जर जिल्हा परिषद सदस्य ह्या शिवसेनेच्या असतील, खासदार हे शिवसेनेचे आहेत आमच्या विभागाचे, त्या खासदारांच्याकडनं जो निधी आम्हाला उपलब्ध करून द्यायचा आहे किंवा काय, भाऊ पाटे हे 100% शिवसैनिक आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. त्या शिवसेना म्हणून जरी लढत नसले पण त्यांच्यावर असणारा शिवसेनेचा जो शिक्का आहे हा शिक्का काय कोणी पुसू शकत नाही. हे सगळं निवडणुकीपूर्वी पक्षविरहित निवडून आल्या पक्ष. सर, मी यात तुम्ही एक गफलत या ठिकाणी करतायत की मी भाऊ पाटे शिवसैनिक 100%, मी शिवसैनिक 100%, पण ग्रामपंचायत नारायणगावच्या निवडणुकीत पक्ष हा कोणाचाच नसतो. सर्वजण गावच्या हितासाठी एकत्र येऊन हे गावचं राजकारण करण्याचं काम करत असतात, गावचं समाजकारण करण्याचं काम सर्वजण एकत्र येऊन असतात. त्यामुळे हा इथं विषयच येत नाही. शिवसैनिक ही ओळख कोणाची कधी पुसलीच जाणार नाही, ते शिवसैनिकच राहणार आहेत. माळवदकर साहेब, तुम्ही गेल्या 2 वर्षापासून स्वतंत्र विचाराचे झालात, बाबू पाटेंच्या मदतीनं एकत्र आलात, राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुम्ही बरोबर राहून भविष्यकाळामध्ये एकत्र गणित मांडाल असं चर्चा होत होती. ह्या निवडणुकीच्या दरम्यान आपण राष्ट्रवादी काँग्रेसला दूर सारून सरपंच पदाचे उमेदवार आपणच झालात, म्हणजे बाबू पाटेंना केले, असं काय घडलं की राष्ट्रवादी काँग्रेस दूर झाली? सगळ्यात पहिले सांगू का मी की आज जे सरपंच पदाचे 3 उमेदवार आहेत जे उभे आहेत, हे 3 उमेदवार माझे मित्र आहेत. राजकारण करत असताना मला असं वाटतं की मी प्रत्येक वेळेस सांगतो की गावची एक बैठक असली पाहिजे. कोणी असो, तुमचं राजकारण हे तत्वाचं असलं पाहिजे. तुमचं राजकारण तुम्ही त्या स्टेजवर गेल्यानंतर तुम्ही एकमेकाचे विरोधक असले पाहिजे, परंतु स्टेजच्या खाली आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं ते मित्रत्व ह्या ठिकाणी पहिल्या गोष्ट जपलं गेलं पाहिजे. नारायणगावच्या राजकारणात राष्ट्रवादी किंवा शिवसेना हा जरी आपण पक्षाचा जर विचार केला तर बा
एकमेकांच्या विचाराची माणसं या ठिकाणी एकत्र यावी, नारायणगाव ग्रामपंचायतीची निवडणूक या ठिकाणी लढवावी हा विचार आमच्या सगळ्यांच्या डोक्यात या ठिकाणी होता. मी वाटतं तुम्हीच मला म्हटले होते की जर नारायणगाव ग्रामपंचायत निवडणूक जर बिनविरोध झाली तर फार चांगलं होईल. मला असं वाटतं की आपण त्याचाही निर्णयाचं यावेळी ठिकाणी आपण स्वागत केलं असतं ती बिनविरोध झाली असती तर. पण काही ठिकाणी इगो हार्ट असतो प्रत्येकाचा, प्रत्येकाला वाटत असतं की येणाऱ्या याच्यावरती मला हा मान मिळाला पाहिजे सरपंचपद. एक तर सर्वप्रथम की तुम्हाला जर सदस्यांमधून जर सरपंच निवडून द्यायचा असता तर युती 100% झाली असती. पण ज्या वेळेला सरपंचपद जनतेतून आले आणि सरपंचपद जनतेतून आल्यानंतर मग त्या ठिकाणी विभागणी होईल नाही होणार एकमेकावरती विश्वास अविश्वास या गोष्टी चालू असतात. आशिष भाऊ, बाबू पाटे यांच्याकडे तंटमुक्तीचं अध्यक्षपद होतं, मुक्ताई देवस्थानचं ते महत्त्वाचं पद पाहतायत, अतिशय आक्रमक आणि एक चांगला कार्यकर्ता बाबू पाटे आहे. मग असं असताना संतोष वाजगे यांना जर संधी दिली असती तर चंद्रशेखर कोराळे यांचं कायमचं ते दूर झाले असते किंवा मतदारांनी त्यांना दूर केलं असतं असं वाटत नाही आपल्याला? साहेब कसं असतं की राजकारण हा विषय असा असतो की राजकारणात कोणी कधी संपत नसतं. सगळ्यात पहिली गोष्ट कोणी राजकारणात कोणी कधी संपत नसतं, त्यांनी ठरवायचं असतं. ज्याला थांबायचं होतं त्या ठिकाणी थांबतो, कोणी कोणाला संपत त्या ठिकाणी नसतं. आणि भाऊ पाट्यांकडं तंटामुक्तीचं अध्यक्षपद या ठिकाणी तुम्ही मानतात आहे, त्यानंतर मुक्ताबाई देवस्थानचं असते मोठं काम आज या ठिकाणी पाहत आहेत 100% पाहत आहेत. मला वाटतं त्यांच्यात ती सक्षमता आहे. सगळ्यात मोठी गोष्ट त्यांच्या ती सक्षमता आहे. आणि एखाद्याकडची जी सक्षमता असेल तर ती पदं ऑटोमॅटिक ती त्याच्याकडे. संतोष वाजगेंना संधी का दिली नाही? कसं होतं की मी माझ्या सांगितलं की संतोष वाजगे माझे फार चांगले मित्र, 20 वर्ष आम्ही बरोबर आज या ठिकाणी राहिलो. साहेब मैत्री आहे सगळ्यात जगाला माहिती आहे, नारायणगावकरांना माहिती आहे, संधी का दिली नाही? विषय कसा असतो की मी तुम्हाला म्हटलं ना की इगो हार्ट, मी ज्या वेळेला कदाचित मी दोघांमध्ये मध्यस्थी करण्याचा ज्या वेळेला प्रयत्न करत इगो दोघांनाही झाला होता असं म्हणता म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की प्रत्येकाला महत्त्वाकांक्षा असती. त्याच्यामध्ये आम्ही काय मार्ग काढायचा प्रयत्न केला होता की 2 वर्ष कोणीतरी घ्या, 3 वर्ष कोणीतरी घ्या, पण पहिली 2 वर्ष मला नंतरचे 3 त्याला घ्या. ह्या गोष्टीमध्ये मला असं वाटतं की ह्या ठिकाणी आम्ही त्या दोघांवरती जा निर्णय सोडला होता आणि त्या दोघांच्या निर्णयावरती आम्ही सर्वजण मत घेणार होतो. दोघांचं एकमत नाही झालं असंच म्हणावं लागेल, दोघांचं एकमत त्या ठिकाणी झालं नसेल आणि त्यामुळे युती नाही होऊ शकली. आज बाबू पाटे यांचं काम चांगलं असं म्हटलं जातं, बाबू पाटे यांना प्रतिसाद पण चांगला मिळतोय. नारायणगावच्या जनतेने जर त्यांना सरपंचपद दिलं तर सगळ्यात महत्त्वाचं काम आपण कुठलं मार्गी लावाल? साहेब 2 गोष्टी आता मला वाटतं 20 वर्ष नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी या ठिकाणी काम केलं. 1998 साली मी या ठिकाणी प्रथम निवडून गेलो. मला वाटतं की 1998 ज्या काही समस्या नारायणगावकरांच्या होत्या आजच्या ज्या काही समस्या नारायणगावकरांच्या याच्यामध्ये जो बदल आहे तो फार मोठा बदल आहे. ह्या ठिकाणी लोकांच्या त्यावेळेच्या ग्रामपंचायतकडे असणाऱ्या अपेक्षा आजच्या असणाऱ्या अपेक्षा 1998-2017 ह्या जो 20 वर्षाच्या काळात त्याच्यातल्या जो जी काय तफावत आहे लोकांच्या अपेक्षांची अपेक्षा या ठिकाणी आज या ठिकाणी पहिली वाढलेली आहे. भाऊ पाटेंबरोबर मी जवळजवळ 2 वर्ष काम करतोय. तुम्ही सुरुवातीला शब्द वापरला की कोराळ्यांचे मास्टर माइंड होते आणि भाऊ पाटेंचे चुकीचं काय बोललो, भाऊ पाटेंचे हार्ड वगैरे होते. सगळ्यात पहिली गोष्ट मी राजकारणात कधी पण दोस्ती दुश्मनी हा विषय मी कधी ठेवत नाही. मी माझ्या स्टेजवर असताना राजकीय वैरी तर होतेच. मी काय म्हणतो मी तुम्हाला परत सांगतो की राजकीय स्टेजवर मी एखाद्याचा वैरी असेल पण माझ्या सार्वजनिक जीवनात मी सगळ्यांना माझं प्रेमानेच मी त्यांना पाहिले. मी जरी राजकीय मला जरी एक ओळख असली पण माझे जे मित्र आहेत ते माझ्या सगळ्या पक्षांमध्ये माझे मित्र आहेत. सर आपण शिवसेनेमध्ये होता, भाजपमध्ये गेलात, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला, आता आपण पुन्हा सेनेमध्ये आलात. आपल्याला सगळ्या पक्षांचा अनुभव आहे. माझा प्रश्न आपल्याला थेट आहे, जर नारायणगावच्या जनतेने बाबू पाटे यांना सरपंच पदाची संधी दिली तर सगळ्यात प्रथम कुठलं काम मार्गी लावलं जाईल आपण काय सांगाल? साहेब सगळ्यात महत्त्वाचा विषय आज 1998 साली आदरणीय साबीरभाई शेख यांच्या प्रयत्नातून नारायणगावमध्ये झालेली पिण्याची पाणी पुरवठा योजना, त्यावेळेची नारायणगावची लोकसंख्या लक्षात घेता त्यावेळेला साबीरभाई शेख यांनी त्यावेळेला 3,31,00,000 रुपये त्या योजनेला दिले होते. महाराष्ट्रातली ती 2 नंबरची पाण्याची योजना होती, फिल्टर पाणी पाण्याची योजना ती त्या ठिकाणी होती. पण एक योजनेला प्रत्येक कुठल्याही बरे विकास ही अशी आहे की ती निरंतर चालणारी प्रक्रिया. ती खरं तर 2010 सालापर्यंत तिची कॅपॅसिटी होती, वाढत चालणारी लोकसंख्या तिच्यावरती ज्या पद्धतीने तुम्ही हे केलं होतं त्या लोकांची सोय पाहिली होती. आणि मला असं वाटतं की 1998 सालचा तो त्यावेळेचा सुधारित फिल्टर प्लांट होता. पण
ह्या 20 वर्षाच्या काळामध्ये 2017-18 पर्यंत मी काही ग्रामपंचायतचे फिल्टर प्लॅन या ठिकाणी जाऊन पाहिले. मी सोजलधारा 2चा जो टप्पा राज्य शासनाचा आहे, त्या सोजलधारा 2चा जो टप्पा आहे, ह्या टप्प्यातनं जी आधुनिक फिल्टर पाणी योजना की जेणेकरून आज आपण ज्या घरात आरो बसवतो, ज्या सिस्टीम आपण बसवतो, या न बसवता तुम्हाला त्या योजनेमधनं तितकं प्युअर पाणी देण्याचं काम आज या ठिकाणी नारायणगावच्या जनतेला होणं गरजेचं आहे. त्यावेळेला मी सांगितलं की नारायणगावची लोकसंख्या 1998 साली कागदपत्रे काहीतरी 9-9.5 हजार त्या ठिकाणी होती ऑन पेपर, आणि तशी प्रत्यक्षात ती 15-20 हजारच्या आसपास होती. आज नारायणगावची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार साधारण 23 हजारच्या आसपास ती लोकसंख्या या ठिकाणी दाखवली जाते, परंतु प्रत्यक्ष 2017 पर्यंत ती लोकसंख्या 40-42 हजारच्या घरात गेलेली आहे. मग ह्या ठिकाणी नारायणगाव वाढत चाललं आहे, लोकांच्या अपेक्षा या ठिकाणी वाढत जाणार आहेत, लोकांची वस्ती वाढत चालली, नारायणगाव पूर्वेकडे वाढत चालले, नारायणगावमध्ये फार मोठमोठे कन्स्ट्रक्शन आज या ठिकाणी होत चाललेत. मग या लोकांच्या अपेक्षा वाढत चालल्या, बरं नारायणगावकडे आज पाहताना एक रेसिडेन्शियल गाव म्हणून पाहिलं जाते. लक्षात घ्या, नारायणगावमध्ये कधीच GMRTC आमच्या तालुक्यात देऊ शकत नाही. मी सांगितलं की किती राजकारण्यांनी जरी आश्वासन दिली तर जरपर्यंत आमच्याकडं सेंट्रल गव्हर्नमेंटचा GMRTC प्रोजेक्ट आहे, तरपर्यंत MIDC आमच्याकडे कोणीही करू शकत नाही. आणि मग MIDC होणार नाही तर नवीन भविष्यात नारायणगाव काय असणार आहे? भविष्यात नारायणगाव एक सर्वात सुंदर रेसिडेन्शियल एरिया असणार आहे. पुण्यापासून जवळ बरं जो नवीन बायपास जातो आहे, ह्या बायपासमुळे नारायणगावला नाशिकच्या लोकांची भविष्यात पसंती राहणार आहे, पुण्याच्या लोकांची पसंती राहणार आहे. मग ह्या लोकांना त्या जर त्या ठिकाणी सोयी दिल्या तर नारायणगाव त्या ठिकाणी वाढू शकणार आहेत, आणि वाढल्या तरच त्या ठिकाणी लोकांची व्यवस्था वाढणार आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे की सोजलधारा टप्पा 2 ह्या टप्प्यातून आम्हाला आज ह्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे की ती आम्हाला नवीन अद्ययावत फिल्टर पाणी योजना, की माझ्या माहितीप्रमाणे मी तिची जी माहिती घेतली एक पाटोळी ग्रामपंचायतीची ज्या वेळेला मंजूर झाली आणि नारायणगाव ग्रामपंचायतीला असावी साधारण 15 कोटी रुपयाची जी योजना, ही योजना आपल्याला या ठिकाणी नारायणगावात करणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की ही योजना करण्यासाठी एकटी सरपंच किंवा एकटी ग्रामपंचायत याला पुरी पडू शकणार नाही, याच्यासाठी तुम्हाला सिस्टीम लागणार आहे, पंचायत समिती तुमची लागणार आहे, जिल्हा परिषद तुमची लागणार आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे पैसे तुम्हाला या ठिकाणी आणायचे आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटचे पैसे असताना खासदार तुमचा लागणार आहे. कुठल्या गावाला सिस्टीम असती? आशिष मावळकर ग्रामपंचायत सदस्य होता, तो एकटा काही करू शकत नव्हता. ज्यावेळेला बाहेरून तुम्हाला निधी आणायचा असतो त्यावेळेला तुमची ती सिस्टीम लागते, यंत्रणा लागते, आणि यंत्रणा आज आमच्याकडे. आशिषजी, तुम्ही प्रभाग क्रमांक 2 मधलं नेतृत्व करत होता, त्या ठिकाणी दररोजचा भाजी बाजार भरवला जावा अशी नागरिकांची मागणी आहे, तो प्रश्न मार्गी लागत नाही, आपण काय सांगाल? मला वाटतं 1998-99 साली पहिल्यांदा आम्ही ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी झालो. मला वाटतं त्या भागातील लोकांनी मला निवडून दिलं, त्या भागाचा व पश्चिम भागाचा विकास व्हावा ही माझी आजही तितकीच तळमळ, कालही होती आणि उद्याही तीच राहणार आहे. ज्यावेळेला आठवडा बाजारसाठी आम्ही एक त्या ठिकाणी आंदोलन केलं, कदाचित राजकीय प्रगल्भता त्यावेळेला थोडीशी कमी असेल, काही गोष्टी त्यावेळेला कमी असतील थोडेसे, मग माझ्या भागात काहीतरी व्हावं म्हणून मी त्यावेळेला माझ्या सहकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये बरेचसे जण होते, वसंडेरे होते, संतोष दांगटसारखे काही सहकारी आमचे त्या ठिकाणी होते, नारायणगावचे सरपंच अभिमन्यू सुर्वे त्या ठिकाणी होते, त्यांनाही मनापासून ते वाटत होतं, परंतु ते एकटे कुठला निर्णय घेऊ शकत नव्हते. आणि त्यावेळेला आम्ही जे एक आंदोलन त्यावेळेला केलं, आम्ही एक आमरण उपोषणचा त्यावेळेला एक सल्ला घेतला नाईलाजानी, मला असं वाटतं की मी म्हटलं की राजकीय प्रगल्भता थोडीशी त्यावेळेला कमी असेल, परंतु जे काही आश्वासनं त्या ठिकाणी दिली गेली, आश्वासनं दिली गेल्यानंतर ग्रामपंचायतीने त्याचा फॉलोअप घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या विरोधात भाजी बाजार संघटना गेली. जी भाजी बाजार संघटना आहे त्यांनी जो नेतृत्व सक्षम होतं, जो निर्णय घ्यायचा तो घ्यायचाच, मग एवढी तुमच्यामध्ये कार्यक्षमता असताना तुम्ही दररोजचा भाजी बाजार प्रभाग क्रमांक 2 मध्ये नेऊ का शकले नाही, आणि सत्तेवर तुम्ही आता आलात तर परिवर्तन दिसेल का? मी मला सांगितलं ना की ग्रामपंचायतीने भाजीवाल्यांना सांगितलं की व भाजीवाल्यांनी तिथं बसायला आमची काही हरकत नाही, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बसू शका, तुम्ही त्या ठिकाणी आम्ही सगळी व्यवस्था करून देतो. ग्रामपंचायतीने त्यावेळेला तिथं लाईटचे दिवे लावले, मी स्वतः ते दिवे लावून घेतले, परंतु जे भाजी विकणाऱ्या ज्या महिला होत्या किंवा त्यांचं एक म्हणणं असं आलं की बा त्या ठिकाणी थोडीशी गैरसोयीची जागा आहे, गावच्या बाजूला तुम्ही जात आहे, आठवड्या बाजार ती जागा आहे, त्या ठिकाणी आम्हाला रिस्की वाटतं, आणि त्या ठिकाणी ठीक आहे, त्या ठिकाणी काय राजकारण आलं असेल, त्या लोकांना कोणी संघटित केलं असेल त्यावेळेला, संघटित करून त्यांचा त्या ठिकाणी विरोध दर्शवला की तुम्ही काही झालं तरी. आशिष भाऊ, तुम्ही सांगताय त्या ठिकाणी दिवे लावले होते, लोकांना बसायला सांगितलं, आता प्रत्यक्षात भाजीवाले त्या ठिकाणी बसतील कधी आणि प्रत्यक्षात दिवा कधी लागेल? साहेब, मी मायाशी सांगितलं की जसं नारायणगाव पूर्वेकडे वाढतंय
तसंच आमचा दृष्टिकोन नाही, नारायणगाव हे पश्चिमेकडेसुद्धा वाढलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की नवीन बायपास नारायणगावच्या पूर्वेकडनं जातो, हा एक नियम आहे की ज्या बाजूला दळणवळणाचे मार्ग असतात, ज्या बाजूला दळणवळणाची साधनं असतात, त्या बाजूने नेहमी रस्ते वाढत राहतात आणि जिथं रस्ते वाढतात तिथं लोकं त्या ठिकाणी वस्ती करत असतात. पूर्वी भाजी बाजार आज या ठिकाणी एक होता, आज या ठिकाणी एक भाजी बाजार बसतो. मी आता अलीकडे बघतो पाहतोय की काही काही ठिकाणी आता रोडला लोकं भाजी घेऊन बसायला लागलेत, कारण ज्याला त्याला साधन जवळ लागते. मला असं वाटतं की बा पश्चिम भागाचा आम्ही विकास करण्याचा या ठिकाणी मोठा प्रयत्न येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये करू. ठीक आहे, भाजी बाजारसारखी जरी व्यवस्था आम्हाला त्या ठिकाणी नाही करता आली, परंतु ज्या काही जागा उपलब्ध त्या ठिकाणी शासकीय कार्यालय आणून त्या ठिकाणी त्या भागाचा विकास कसा करता येईल हा एक महत्त्वाचा दृष्टिकोन आम्ही या ठिकाणी ठेवू. मध्यंतरीच्या काळामध्ये मी ज्यावेळेला दुय्यम निबंधक जे आपलं खरेदी विक्रीचं ऑफिस आहे ते ऑफिस त्या ठिकाणी आणावं म्हणून ग्रामपंचायतने एक प्रस्ताव त्या ठिकाणी दिला होता. तो प्रस्ताव आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिला होता. जागा ही ग्रामपंचायत मालकीची होती, जिल्हा परिषदेची परवानगी त्यांना आवश्यक होती, ती परवानगीसाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केले. परंतु दुय्यम निबंधक कार्यालयाची जी काही लोक त्या ठिकाणी अधिकारी आले आणि ती जागा त्यांनी त्या ठिकाणी नापसंत केली, तर पुन्हा एकदा तो प्रयत्न करू. दोन निबंध कार्यालय त्या ठिकाणी आता येण्यासाठी काय काय करता येईल त्याच्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येईल का, तो आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. मला असं वाटतं की नारायणगावच्या दृष्टीने अजून एक महत्त्वाचा विषय, थोडंसं मी वेगळं बोलेन की मध्यंतरच्या काळात बरीचशी जी ऑफिस होते, प्रांत ऑफिस होतं, मला वाटतं ते त्या ठिकाणी मंचर या ठिकाणी गेलं. MSEBचं जे वीज वितरणचं जे कार्यालय होतं ते या मंचर या ठिकाणी केलं. तुम्ही आज नारायणगाव किंवा जुन्नर तालुक्याकडं थोडंसं कमी बघूच नका. उद्या आम्हालासुद्धा आमचं सेपरेट प्रांत ऑफिस आणण्यासाठी काय करता येईल का, आमचं स्वतःचं महावितरणचं कार्यालय आमच्याकडं आणता येईल का, याच्यासाठी देखील प्रयत्न होणं आवश्यक आहे. आणि हे प्रयत्न जर नारायणगाव ग्रामपंचायतीचा सरपंच आमचा आला आणि जर वरच्या पातळीवर आज राज्य शासनामध्ये शिवसेना एक त्यांचा सहयोगी सदस्य म्हणून काम करते, केंद्र शासनामध्ये आज भाजपमध्ये बरोबर शिवसेना या ठिकाणी काम करते, आज खासदार आमचे आहेत, मला असं वाटतं की ह्या पातळीपर्यंत जाऊन ही शासकीय कार्यालय नारायणगावमध्ये असावी. तालुक्यातील सर्व जनतेंना नारायणगाव सेंटर आहे आणि सेंटर म्हणून त्या लोकांची या ठिकाणी व्यवस्था करता येईल आणि हा एक महत्त्वाचा उद्देश आमचा या ठिकाणी राहील. आणि मी 100% तुम्हाला सांगतो, खात्रीने सांगतो की येणारी इथून पुढची सगळी शासकीय कार्यालय ही नारायणगावच्या पश्चिम भागात असतील, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीने देतो. आशिष भाऊ, नारायणगाव शहरामधलं संपूर्ण सांडपाणी मीना नदीच्या पात्रामध्ये सोडलं जातं. संतोष वाजगे भाऊ त्यांच्या सहकाऱ्यांनी मीना नदी अतिशय स्वच्छ केली होती, आता ती मीना नदी पुन्हा गटरगंगा बनलेली आहे. भविष्य काळामध्ये ETP प्लांट आपण कराल का? साहेब, मी ह्या विषयावरती मला वाटतं खूप मी अभ्यास केला. तुम्हाला सांगतो की बा स्वेज वॉटर ट्रीटमेंट प्लॅन की बा जे तुमचं ड्रेनेज वॉटर आपण जे म्हणतो, जे सांडपाणी तुम्ही आपण या ठिकाणी जे म्हणतो आहे ते पुन्हा आपल्याला फिल्ट्रेशन करून कमीत कमी शेतीसाठी ते पाणी वापरता येतं, हा एक केंद्र शासनाचा एक योजना आहे. 2012 मला वाटतं की ज्यावेळेला मागच्या सरकारमध्ये वर्तमानपत्रामध्ये मीना नदीचं पात्र दूषित झालं, मीना नदीचं पात्र दूषित झालं म्हणून त्यावेळेला त्याचा एक तारांकित प्रश्न विधानसभेमध्ये विचारला गेला होता. मनसेचे काही त्यावेळेला आमदार होते, त्यांनी तो प्रश्न तारांकित केला होता. तो प्रश्न तारांकित झाल्यानंतर काही शासनाची लोकं त्या मीना नदीचा सर्वे करायला या ठिकाणी आली. हा सर्वे करायला या ठिकाणी आल्यानंतर मी स्वतः त्यांच्याबरोबर सकाळपासून संध्याकाळपर्यंत होतो. त्या एक विषय आला की बा एक पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की कुठलं पण गाव वसतं हे गाव वसतं हे नदी किनारी गाव वसतं, गाव ज्या ठिकाणी पाणी जवळ आहे त्या ठिकाणी गाव वसतं, हा एक सगळ्यात पहिला विषय. आज मीना नदीवरती अवलंबून फक्त तुमच्या नागापूरपर्यंत 22 KTVR आहेत. नारायणगावच्या वर असणारं मग आर्वी असेल, पिंपळगाव असेल, पिंपळगावच्या वर तुम्ही जाल वडज असेल, वडगाव सहानी असेल, तर वरपर्यंत जिथपर्यंत मीना नदीचं उगम आहे तिथपर्यंत जेवढी जेवढी गावं आहेत त्या प्रत्येक गावाने आपलं पाणी हे त्या नदीपात्रात सोडलं. पाणी कुठं जातं? ज्या बाजूला उतारा त्या बाजूला ते पाणी पळतं. सगळ्यात पहिली गोष्ट, पुण्यासारख्या शहराने पाणी मोठ्यामोठ्या नदीत सोडले, खेडसारख्या शहराचं एवढा मोठा राजगुरुनगर जिथं आज नगरपालिका अस्तित्वाली त्यांनी त्यांचं पाणी आज त्यांच्या त्या भीमा नदीमध्ये सोडले, लक्षात घ्या. आणि ही एक प्रोसेस असते कुठला पण. पण आज ह्या ठिकाणी तुम्ही सांगितलं की बा हा SWP स्वेज वॉटर ट्रीटमेंट प्लांट, ह्या प्लांटसाठी ज्यावेळेला तो प्रश्न तारांकित झाला, आम्ही 22 बंधाऱ्यांचं त्यावेळेला पाणी चेक केलं, 22 च्या 22 बंधाऱ्यांचं पाणी हे पिण्यास अयोग्य आहे असा शासनाचा त्यावेळेला तो 100% अहवाल आला. हा एक विषय या ठिकाणी 100% मी नमूद करेल तुम्हाला. त्यानंतर मग SWP नारायणगावात का नसावा? हा SWP नारायणगाव 100% असावा. त्यासाठी मला वाटतं की बा प्रदूषण महामंडळाची 2 टीम नारायणगावमध्ये सर्वे करून गेले. हा सर्वे झाल्यानंतर त्यावेळेला 5 कोटी रुपयाचा
अनुदान हे केंद्र शासन या ठिकाणी त्या ठिकाणी देणार होतं. मी मागशीच एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी नमूद करतो की ह्या कुठल्याही गोष्टी ज्या त्यावेळेला मला वाटतं 2 वर्षापूर्वी त्याला 2 ते 3 वर्ष आले असेल 5 कोटी रुपये होते. आज कदाचित त्याला 10 कोटी रुपयाची रक्कम असणार आहे. आणि आज नारायणगावचा जर अंदाज घेतला तर नारायणगावला आज ग्रामपंचायतच्या नियमाप्रमाणे किंवा ग्रामपंचायतच्या वापराप्रमाणे एक माणसाला सरासरी 70 लिटर 68 लिटर पाणी हे दरडोई द्यावं लागतं. नारायणगावची लोकसंख्या पाहता तुम्ही जेवढं किंवा मी जेवढं पाणी घेईल त्याच्यातलं 80% पाणी ॲब्झॉर्ब केलं जातं, बाहेर सोडलं जातं. मग ते तुम्ही स्नानाच्या माध्यमातून म्हणा, आंघोळीच्या म्हणा किंवा इतर तुमच्या विधींच्या माध्यमातून म्हणा, 10% माणूस पाणी हे त्याचं शरीर घेत असतो, 10% पाणी हे कुठेतरी जमिनीत मुरत असतं आणि राहिलेलं 80% पाणी हे त्या ठिकाणी सोडलं जातं. म्हणजे अंदाज आहे माझ्या माहितीप्रमाणे की नारायणगाव परिसरातून 22 ते 23 लाख लिटर पाणी हे नारायणगावच्या ग्रामपंचायतच्या आकडेवारीनुसार. पण सोसायट्यांच्या जर तुम्ही आकडेवाऱ्या पाहिल्या, सगळ्या आकडेवारी पाहिल्या तर जवळजवळ रोज मीना नदीला 40 ते 42 लाख लिटर. जी प्रत्यक्षात हा प्रकल्प कधी होईल? मी एकच सांगतो की याच्यासाठी सक्षम निर्णयक्षम सरपंच नारायणगावला आवश्यक आहे. हा निर्णय क्षमता फक्त भाऊ पाटील यांच्यामध्येच आहे. मी तुम्हाला काय सांगतो साहेब की प्रत्येक गोष्टीला सिस्टीम एक चेन आहे. कुठलाही निर्णय घेण्यासाठी मी जर एखाद्या विरोधी पक्षाचा माणूस जर त्या ठिकाणी काम करतोय आणि त्याचे वरचे हे राजकारणातलं एक सत्य हे कटू सत्य असतं. तुमच्या विचाराची माणसं त्या सिस्टीमला असेल तरच तुम्ही त्या गोष्टी त्या ठिकाणी करू शकाल. आणि भाऊ पाटीलबद्दल तेवढी सक्षमता आहे 100%. मी पाहिले 2 वर्षापूर्वी त्यांच्यावर काम करतोय. एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करायचा, एखाद्या गोष्टीचा फॉलोअप करायचा आणि केंद्र शासनाचे पैसे लागणार आहे, संबंधित खासदारांची त्यावेळेला गरज लागणार आहे, संबंधित सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मंत्रालयाशी त्या मंत्र्यांशी त्यांना गरज लागणार आहे. आणि हा प्लॅन्ट निश्चित त्याच्यासाठी व कदाचित दिल्लीला फेऱ्या माराव्या लागतील. वेळोवेळी तुम्हाला त्या गोष्टीचा पाठपुरावा करावा लागेल, त्याच्यामध्ये झोकून देऊन काम करावं लागेल आणि ह्या निर्णय क्षमता भाऊ पाटीलमध्ये 100%. नारायणगाव ग्रामपंचायत राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असताना बाबू पाटील सांगतात की 1.5 कोटी रुपयाचा निधी नारायणगाव शहराच्या विकासासाठी आणला, जिल्हा परिषद सदस्यांना गेल्या 6 महिन्यापासून 1 रुपयाचा पण निधी नव्हता असं सांगितलं जातं. बाबू पाटील एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी कसा आणू शकतात? मी स्वतः भाऊ पाटीलबरोबर 6 महिने आम्ही दोघं काम करतोय, लक्षात घ्या. दोघं शिवसेना म्हणून आम्ही आज या ठिकाणी आवरतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या 6 महिन्यात पूर्वी, ज्या मार्च महिन्यामध्ये त्याचे फेब्रुवारीत निकाल लागले, आशाताई भुसके जिल्हा परिषद सदस्य झाल्या. मी आशाताई भुसक्यांच्या कामाची गणना फार एक आगळी वेगळी मी या ठिकाणी करतो. मी त्यांचे कामाची पद्धत फार जवळून पाहिली. मी अत्यंत हुशार आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रात त्यांची 4थी टर्म आहे जिल्हा परिषद सदस्य होण्याची. एक सक्षम विरोधी पक्षनेत्या म्हणून आज ते पुन्हा जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना त्यांच्याकडं असणारं नॉलेज, त्यांच्याकडं असणारं ज्ञान, त्यांना असणारे कायद्याचे शासकीय बरेचसे फंड आणि सर्वात महत्त्वाचं राज्य शासनामध्ये त्यांच्या असणारे जे काही संबंध आहेत, मिनिस्टर लेवलपर्यंत त्यांचे जे काही संबंध आहेत, ते संबंध मी या ठिकाणी डोळ्यांनी त्यांचे पाहिलेले आहेत. आज त्यांनी या ठिकाणी 1.5 कोटी निधी जो रक्कम आणली ही 100% खरी आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आजही या ठिकाणी मला वाटतं की नुसते 90 लाख रुपये एकटे वॉर्ड नंबर 6 मध्ये जे रस्ते झाले त्या आशाताईंच्या माध्यमातून या ठिकाणी 90 लाख रुपयाचे रस्त्याची कामं या ठिकाणी झालीत. मध्यंतरीच्या काळात नारायणगाव ग्रामपंचायतने जी 1.5 लाख लिटर क्षमतेची 1986 झालेली जी पाण्याची टाकी होती त्या टाकीचं खरं तर लाईफ 1996 संपलं होतं, ती त्यावेळेला होणं गरजेचं होतं. गावठाण हद्दीपुरती ती पाण्याची लाईन त्या ठिकाणी होती. ग्रामपंचायत पुढे मी हा विषय बराच वेळा मांडला होता. शेवटी 14 वित्त आयोगाचा मागच्या वर्षी ज्यावेळेला 48 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आला, या ठिकाणी माझा पहिला प्रश्न राहिला की तुम्ही बाकीची कामं एकवेळेस करू नका, रस्ता एखादा नाही झाला तरी चालेल, परंतु नारायणगावची जी पाण्याची आजची जी पाण्याची जी 2.5 लाख लिटरची जी औटेमाळ्यातली पाण्याची टाकी ही टाकी त्या ठिकाणी ही आपल्याला नवीन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण त्या टाकीचं आयुष्य हे 10 वर्षाचं होतं. 1986 सांगितलं होतं की 10 वर्षानंतर तुम्हाला ही टाकी बदलावी लागेल. मध्यंतरीच्या काळात ती टाकी नाही ग्रामपंचायतीने करून घेता आली, पण ह्यावेळेला ती होणं गरजेचं होतं. आणि त्यावेळेला विकास आराखड्यामध्ये काही गोष्टी होत्या, 48 लाख रुपये होते, परंतु प्रत्येक गोष्टीला एक निधी त्या ठिकाणी वापरला जायला पाहिजे असं एक शासनाने एक परिपत्र काढलं होतं. तर पिण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी फक्त 20 लाख रुपयाचा निधी आम्ही देऊ शकलो. 25 लाख रुपयाचा निधी आम्हाला या ठिकाणी कमी पडला. मग 25 लाख रुपयाचा निधी एक तर ग्रामपंचायत फंडातून घालावा लागणार होता किंवा मग तो कुठून तरी बाहेरून आणावा लागत होता. त्यावेळेला भाऊ पाटील यांनी मी आशिताईंना विनंती केली, संतोष नाणार त्या ठिकाणी होते,
विनंती केली की भाई ताई असा एक विषय या ठिकाणी मार्गी लावायचा आहे, ते होणं गरजेचं आहे. मला वाटतं त्यांनी त्यावेळेला शब्द दिला आणि तो 25 लाखाचा निधी त्या ठिकाणी तो त्यांनी वर्ग केला. ग्रामपंचायतचे 20 लाख पहिले ग्रामपंचायतने जिल्हा परिषदच्या त्या खात्यात जमा केले आणि त्यानंतर जिल्हा परिषदचा 25 लाख अशा त्यांनी प्रयत्न करून मिळवला तो निधी. मी खरं तर काही गुपित असे असतात की ते आम्हालाही सांगत नाही, निधी कसा उपलब्ध करायला जातो, काय केला जातो. आता बऱ्याचशा गोष्टी मला कळा, मलाही थोड्याफार माहीत झाल्यात, परंतु या ठिकाणी मी ते सांगणार नाही. परंतु त्यांच्याकडे एक ते स्किल आहे, त्या स्किलच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत त्यात 25 लाख रुपये त्यांनी टाकले. आणि आज त्या टाकीचं मी त्या दिवशी परवा दिवशीच मी त्या ठिकाणी जाऊन आलो, त्याचे खड्डे आज या ठिकाणी झालेत, त्याचं कॉलम भरण्याचं काम चालू होईल. आज जर ती 5 लाख लिटर क्षमतेची टाकी, मला असं वाटतं की मी त्या कॉन्ट्रॅक्टरशी त्या ठिकाणी बोललो, मी त्या अधिकाऱ्यांशी बोललो की एप्रिल मे महिन्यामध्ये, त्यांनी सांगितलं की बा नारंगावच्या यात्रेपर्यंत ती टाकी आम्ही लोकांच्या सेवेसाठी नक्की या ठिकाणी देऊ. आणि मला वाटतं जर 5 लाख लिटरची टाकी फक्त 2 गावठाणा, फक्त ही वेस्ट ती वेस्ट, त्या टाकीचा वैशिष्ट्यांचे काही संबंध नसणार आहे. त्या टाकीचं पाणी फक्त नारायणगावातीलच जुन्या गावठाणातल्या लोकांना त्या ठिकाणी त्या पाण्याचा उपभोग होणार आहे. 10 फूट साधारण तिची त्या टाकीची हाईट जाणार आहे. मला तुम्ही सांगा की आता त्या टाकीचं पाणी ठीक आहे बा, थोडंफार उंच सकल भाग आहे नारायणगावात, 10 फूट हाईट आणि 5 लाखाचा प्रेशर, तर मला असं वाटतं की पहिल्या मध्यापर्यंत देखील त्या टाकीचं पाणी ह्या ठिकाणी 100% येईल. आणि यासाठी आशा त्यांनी जो निधी दिला त्यानंतर 90 लाख रुपयाची कामं ह्या ठिकाणी वॉर्ड नंबर 6 चालू आहेत. 10 लाख रुपयाचा जो आता कोल्हेमाळ्यात जे काम आता चालू आहे तुम्ही पाहताय ते काम, पण ते काम देखील याचा या ठिकाणी चालू आहे. त्यासाठी 10 लाख रुपयाचा निधी दिला. काही काही वॉर्डमध्ये 2 नंबर वॉर्डमध्ये या ठिकाणी व काही काही गल्लीबळ होते त्या ठिकाणी प्लेविंग ब्लॉकसाठी त्यांनी काही निधी या ठिकाणी दिला. जवळजवळ 1.5 कोटीपेक्षाही जास्त निधी मला वाटतं नारायणगाव ग्रामपंचायतमध्ये आला. आणि अजून ही 100% विकासाची कामं करताना काही प्रभागामध्ये काही लोकांना सावत्रपणाची वागणूक दिली जाते असा पण आरोप आपल्यावर होते. साहेब कसं आहे बरं का, 2 गोष्टी ह्या ठिकाणी मी तुम्हाला परत नमूद करतो की गावठा नादीतल्या ज्या काही सोयी आहेत, आज समजा वॉर्ड नंबर 6 तुम्ही घ्या, वॉर्ड नंबर 6 लोकांना पिण्याच्या पाण्याची प्रभाग क्रमांक 1 तुम्ही जे पेविंग ब्लॉक बसवले, काही लोकांच्या घरापुढे बसवले नाही, खोडसाळपणा आमच्यावर अन्याय केला असं नागरिकांनी सांगितले. साहेब काय माहिती का, की मी तुम्हाला सांगितलं की ह्या ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना मी 20 वर्ष ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं, पण मला या गोष्टीची 100% जाणीव आहे की तुम्ही विकासाचं काम करत असताना, मी म्हणतो पार कुणी कितीही पार स्वतःचं त्याच्यासाठी अहोरात्र झोटो सगळं करू, पण ह्या विकास करत असताना सॅटिस्फिकेशन 100% कोणीच होऊ शकणार नाही. कोणीच तुमच्या कामावर 100% समाधानी कोणीच असू शकत नाही. याचं एकमेव कारण मी तुम्हाला सांगतो की मागे मी एक असं उदाहरण दिलं होतं, ज्यावेळेला मी ग्रामपंचायतच्या पिण्याच्या पाण्याचं मला एखादा नळ कोंडाळ द्यायचं आहे, मी ज्या ज्या घरासमोर नळ कोंडाळ देतो त्याला आनंद असतो की मला जवळून आता पाणी भरावं लागणार आहे, परंतु त्या नळाचं पाणी जे कुठेतरी सोडायचं असतं कुठल्या तरी ड्रेनेजमध्ये, तो चेंबर त्याच्या घरच्या पुढच्या दारामध्ये असतो आणि त्याच्यामध्ये चेंबरमध्ये सोडल्यानंतर तो नाराज असतो. लक्षात घ्या, सुई सगळ्यांच्या होणार असतात, पाणी तर सगळ्यांनाच घ्यायचं असतं, परंतु माझ्याच चेंबरमध्ये का पाणी सोडलं एक अशी एक ह्या ठिकाणी भावना असते. आणि तुम्ही जे म्हणतात की बा ह्या ठिकाणी प्लेविंग ब्लॉक बसवले नाही किंवा काही बसवले नाही, काही काही ठिकाणी मी पाहिलं या प्लेविंग ब्लॉक बसवताना मी काही ठिकाणी फिरत होतो, हे प्लेविंग ब्लॉक बसवत असताना काही ठिकाणी बा काही ड्रेनेजचे काहीतरी प्रॉब्लेम होते, काही ठिकाणी त्या ड्रेनेज तिथपर्यंत गेलं नव्हतं, ते ड्रेनेज तिथपर्यंत जायला पाहिजे होतं आणि त्या ठिकाणी ते पूर्ण झालं नव्हतं, त्यामुळे ते काय ते त्या ठिकाणी प्लेविंग ब्लॉक बसवायचे राहिले होते. ही चुकीचा आरोप आहे. हा 100% नारायणगावच्या हद्दीमध्ये प्रभाग क्रमांक 1 डॉक्टर मुलानींची जागा आहे, त्या जागेमध्ये ग्रामपंचायतीनं रस्ता काँक्रीटीकरण केलेलं आहे. एखाद्याच्या खाजगी जागेमध्ये अशा प्रकारचं अतिक्रमण करणं ग्रामपंचायती कितपत योग्य? तर सगळ्यात पहिली गोष्ट की कोणाच्याही खासगी जागेत ग्रामपंचायत अतिक्रमण करू शकत नाही. मात्र तो डॉक्टरांचा आरोप चुकीचा आहे. नाही, डॉक्टरांनी जर तो आरोप केला असेल तर मी पहिली गोष्ट या ठिकाणी मी या ठिकाणी बहुसामांशी बोलून घेईल. सदर जागेची एकदा पाहणी करून घ्या, त्याची तपासणी नक्की करा आणि जर निश्चित जर जागा जर त्यांची निघत असेल तर ते झालेलं काँक्रीट आहे, ते काँक्रीट एकदा ग्रामपंचायतला काढावं लागेल 100%. किंवा संबंधित ठेकेदारांनी जे काम केलं त्या कामाला त्याचे पैसे ग्रामपंचायतीने देऊ नये. 100% मी त्याचा पाठपुरावा करायला त्या कामाचा, डॉक्टर मुलांनी किंवा कोणी असू त्याच्यावर अन्याय नाही होऊन देणार, नक्कीच नाही होऊन देणार. तुमची मालकीची जागा असेल ती तुमचीच राहणार आहे, त्याच्यावरती कोणी मालकी हक्क गाजवू शकत नाही. आणि जर संबंधित ठेकेदारांनी त्या ठिकाणी काँक्रीट केलं असेल तर ग्रामपंचायतला मी स्वतः त्या ठिकाणी जाब जाऊन विचारेन आणि त्या ठिकाणी त्या ठेकेदाराला पैसे देण्यात येऊ नये, मी स्वतः मागणी कराल तेवढ्या कामाचे. निश्चित नाही जाणार, जनतेचा पैसा आहे हा व्यर्थ जाऊन देणार नाही आम्ही.
आणि डॉक्टर मुलांवर देखील अन्याय होऊन देणार नाही. पण परंतु भाऊसाहेबांशी मी या ठिकाणी बोलतो, बोलून त्यांच्याशी मी पहिले चर्चा करतो ती जागा निश्चित कुठे, कारण माझ्या वॉर्डमध्ये असेल तर मला 100% माहीत झालं असतं. वॉर्ड नंबर 1 असल्यामुळे मला तो विषय एवढा इतका मला तर डीपली सांगता येणार नाही, पण मी 100% द्यायचं चौकशी. बाबू पाटे दहशत निर्माण करतात, दादागिरी करतात असा आरोप विरोधक करतात, आपण काय सांगाल? मला असं वाटतं की मी सांगितलं ना की 2 भाऊ पाटे आणि मी मित्र, मला वाटतं एक विचार जुळवावा लागतात. वाणीसाहेब तुमची माझे विचार जुळले म्हणून तुम्ही मी गप्पा मारायला बसतो. कुठेतरी बैठक असते, एक विचारांची बैठक असते. तुम्ही माझ्याशी मला प्रश्न विचारला, तुम्ही बऱ्याच राजकीय पक्षांचा प्रवेश केला. मी खरं जाऊ गं, मी पहिल्यापासून RSSचा स्वयंसेवक, हिंदुत्ववादी संघटनेबरोबर मी काम करत जोडलं गेलो. मी भारतीय जनता पार्टीचं मी मनापासून काम करत होतो, कालपर्यंत 6 मी काम करत होतो. राष्ट्रवादीकडं मी जरी शरीर निघालो होतो तर माझे विचार कधी त्यांच्याशी जुळले नव्हते, कधी जुळले नाही. कारण लहानपणापासून मी बाल संघ स्वयंसेवक होतो, मी प्रथम वर्ग संघ शिक्षित आहे, त्यामुळे मला त्यांचे विचार. उद्या जर समजा शिवसेना सोडायची पाळी आली तर तुम्ही पुन्हा म्हणाल की माझे भाजपचे संबंध चांगले होते? शिवसेना सुद्धा हिंदुत्वाची, शिवसेना भाजपची जी युती त्यावेळेला आम्ही मान्य करण्यापेक्षा मोठमोठ्या नेत्यांनी सांगितलं की बाबा शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती ही फक्त हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झालेली होती आणि त्या मुद्द्यावर असल्यामुळे मी कट्टर हिंदुत्ववादी मी असं मला म्हणत नाही. पहिली गोष्ट मी 100% म्हणणार नाही. माझे मुस्लिम मित्र बरेचसे आहेत, मी त्यांच्याबरोबर जेवतो, त्यांच्या ताटात जेवतो. माझ्या बरेच मी कट्टर हिंदुत्ववादी आहे, मी असाच असेल, मी तसाच असेल, पण विचारांची कुठेतरी सांगड माझी त्या बैठकीशी. आणि शिवसेना पक्षात त्या विचारांचा असल्यामुळं पूर्वी मी ज्यावेळेला नारंगात भारतीय जनता पार्टीचं काम मी करत होतो, मला भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी पाहिजे तेवढी वाढवता येत नव्हती. सेनेनेच मला साथ दिली, 4 मला ग्रामपंचायत सदस्य केलं शिवसेनेनेच केलं, त्यामुळे शिवसेना मला कधीच परकी नव्हती. आणि आजही मी तेवढ्याला बऱ्याचशा लोकांना माहीत वाटतं मी शिवसैनिकाचे, आणि त्यामुळे असा कधी विषय झाला नाही मला. नारायणगावकरांनी बाबू पाटे यांना सरपंच पदाच्या खुर्चीवर का बसवा? तुम्ही माझी एक प्रश्न विचारला की मला बाबा भाऊ पाटे दहशत किंवा दादागिरी करतो. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ना, मला असं एखादं उदाहरण दाखवा की भाऊ पाटेंनी कोणाला निरपराध माणसावरती हात उचलला. एखादं उदाहरण तुम्ही मला या ठिकाणी दाखवा. भाऊ पाटेंनी कोणाकडनं 2 मागितले वाईट कामासाठी? वा मी परत लक्षात घ्या की बा आपल्या बळाचा वापर करून भाऊ पाटेंनी कोणाकडे 1 निधी मागितला, भाऊ पाटेंनी कुठं करप्शन केलं, भाऊ पाटेंनी कुठं पैसे खाल्ले, मला एखादं उदाहरण तुम्ही दाखवा ना. एखाद्या माणसाचा चेहरा रॅश आहे, तो माणूस दाढी वाढवतो, त्या माणसाची चाल तशी आहे. तुम्ही मला सांगा वाणीसाहेब की माझा चेहरा रॅश असेल किंवा काय असेल, पण तुम्ही मला गुंड कसं काय ठरू शकता? तुम्ही मला एक गोष्ट मला विचारची की भाऊ पाट्यांनी मला एक गोष्ट मला क्लिअर या ठिकाणी सांगा की मला दाखवा की भाऊ पाट्यांनी कुठल्या निरपराध माणसावर काम महात आजपर्यंत उचलला आहे, भाऊ पाट्यांनी कोणाकडनं आज पैसे मागितलेत, कुठल्या वाईट गोष्टींसाठी भाऊ पाट्यांनी पैसे मागितले. मध्यंतराच्या काळात आरोप झाले की भाऊ पाट्यांनी शिवजयंती साजरी करताना लोकांकडनं वसुलीने पैसे मागितलेत. एक चांगलं काम करत असताना भाऊ पाटेला जर लोक वर्गणी देत होते आणि त्या काम चांगलं काम करताना थोडं पुढे मागे झालं तरी चालतं, काय हरकत नाही. हा विषय मी अजिबात म्हणत नाही. लक्षात घ्या तुम्ही की लोकांचं युवकांचं संघटन करत असताना भाऊ पाटे, आणि मला तुम्ही सांगा जरपंत भाऊ पाटेंनी त्यावेळेला असं एखादं मला दाखवा की बा हा व्यापारी नाराज आहे, भाऊ पाटे त्याच्या मुंडक्यावर जाऊन बसलेत, तो आम्हाला एवढे पैसे दिलेच पाहिजेत. लोकांच्या अपेक्षा त्यांनी अपेक्षा असतील, लोकांनी जे दिले त्यांनी ते त्यावेळेला घेतलेत, त्याच्यातून त्यांनी शिवजयंती उत्सव साजरा केला. मला असं वाटतं की एक चांगलं काम त्यांनी त्या ठिकाणी 100% केले, त्यांनी कोणाकडनं बळजबरी केली एखादं मला असं दाखवा तुम्ही. आणि आज भाऊ पाटे बा कुठेतरी सरपंच पदाच्या रेसमध्ये, मग तुम्ही त्यांच्यावर आरोप करतायत, मला एखादं असं उदाहरण द्या तुम्ही. भाऊ पाटेंसारखा मी पाहिलं आहे की सर त्याच्याजवळ तुम्ही ज्यावेळेला जाल त्याच्यावर तुम्ही बसाल तो माणूस मनापासून मी पाहिजे. बाबू पाटे एवढे चांगले आहेत हे कळायला तुम्हाला अनेक वर्ष लागले. साहेब कसं असतं की राजकीय निमित्त तत्व घेऊन माणूस राजकारण करत असतो. वाणीसाहेब चांगले आहेत हे मला आज आहे माहिती. वाणीसाहेब आज त्यांचा ते पेशा त्या ठिकाणी सांभाळत असतात. वाणीसाहेब या ठिकाणी प्रश्न विचारताना ते त्यांच्या पद्धतीने विचारणार, आणि खाजगीत बोलताना आम्ही आमचं गोड बोलत असतो. भाऊ पाटे 100% भाऊ पाटे हा चांगला हे मला पहिल्यापासून माहिती आहे. परंतु ज्यावेळेला राजकीय कुठेतरी
एक बैठक बसलेली असते आणि एक पहिल्यापासून मी थोडासा तत्वनिष्ठ माणूस आहे, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी मी एकनिष्ठ राहिलेलो आहे. 18 वर्ष शेखरवाडा कोरांबरोबर होतं, त्यांच्याशी मी एकनिष्ठच होतो, त्यांच्याशी मी कधीच गद्दारी या ठिकाणी केली नाही. मग एक स्वभाव आहे माझा, ठीक आहे त्यांच्यापासून काही कारणाने मी फारकत घेतली असेल, त्यांच्यापासून थोडासा लांब गेलो असेल मी, पण लांब जाताना जर आज मी सेनेत असेल तर मला आज एक सेनेशी एकनिष्ठ राहणं आणि एकनिष्ठ राहिल्या तरच मला असं वाटतं त्या तुमच्या कामाची लोकं दखल घेतील आणि त्यामुळं त्यांना मी आज या ठिकाणी वाईट म्हणतो. चंद्रशेखर दादा यांना सोडताना काही दुःख झालं असेल, बाबू पाटील यांच्याशी मैत्री करताना आनंद झाला असेल, दोन्ही गोष्टीला कसं पाहता साहेब? कसं आहे की 18 वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांचे विचार 18 वर्ष मी त्यांच्या कामाला जवळून पाहिलं, 18 वर्षांच्याबरोबर काम मी या ठिकाणी केलं. चांगले वाईट अनुभव सगळ्यांनाच असतात काम करत असताना, मतभेदही सगळ्यांचे असतात, तात्विक काही ठिकाणी तुम्ही एकमेकाशी एकत्र येऊ शकत नाही, काही ठिकाणी तात्विक वाद आहे त्या ठिकाणी सोडल्याचं दुःख आहे. नाही कसं असतं माहिती आहे की राजकारणात कोणीच कोणाचं 100% कायमस्वरूपी शत्रूही नसतं आणि मित्रही नसतं. मी तुम्ही मला विचारलं की भाऊ पाटील तुमचे फार हाडाचे वैरी होते, विरोधक होते, वैरी विरोधक कोणच नसतं, ते मित्रच होते. त्यामुळे राजकारणामध्ये कोणी कोणाचं कायमचं शत्रू मित्र नसतं म्हणजे हे समजणं आलं की इशारा काफी आहे? नाही असं या ठिकाणी मानता येणार नाही. मी मला काय म्हटलं की माझं राजकारण त्या स्टेज पुरतं असतं, स्टेजच्या खाली आल्यानंतर मी माझी मध्यंतर जी वास्तुशांती झाली, ह्या वास्तुशांतीला मी सर्वांना पत्रिका दिल्या होत्या, त्याच्यामध्ये कुठला पक्ष मी सोडला नव्हता. नारायणगाव जेवढे पक्ष आहेत तेवढ्या सगळ्यांना मी पत्रिका दिल्या होत्या, त्यामुळे माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मी ह्या गोष्टी नाही कधी पाहिल्या. अशीच बघ शेवटचा प्रश्न, नारायणगावची जनता बाबू पाटील यांच्या पाठीशी ठामपणे राहील असं तुम्हाला का वाटतं? त्यांनी ज्या पद्धतीने संघर्ष केला गेले 10 वर्ष, बाबू पाटेला मी सांगितलं ना की 24 तास काम करताना मी बाबू पाटेला पाहिल्या, त्याच्याबरोबर ज्या वेळेला गेलो त्याच्या कामाच्या मी पद्धती पाहिल्या, रात्री 2-2, 3-3 वाजता त्याला आलेले फोन मी पाहिलेत. फोन आल्यानंतर तो त्या ठिकाणी तत्परतेने धावून जातो, काय मदत असेल ती मदत तो त्या ठिकाणी करतो आहे. मी त्या गोष्टी त्या ठिकाणी पहिली पाहिलेली. सगळ्यात पहिली गोष्ट जनतेचा त्याच्यावर आज विश्वास आहे की बाबू पाटेल नारायणगावला एक योग्य दिशा देऊ शकतो आणि याच्यापुढे जाऊन विश्वास असा आहे की विकास कामं करण्यासाठी तुम्हाला जी यंत्रणा या ठिकाणी अपेक्षित आहे ती यंत्रणा आज त्याच्याकडे, त्याच्याकडे आज प्रशासनाचा एक प्रचंड अभ्यास आहे. 2 वर्षा गेले 10 वर्ष तो आणि मी ग्रामपंचायतमध्ये काम करतो आहे. मी ग्रामपंचायतमध्ये काम करताना मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करेल की कदाचित माझा स्वभाव थोडासा मवाळ असेल, परंतु प्रशासनाचा मी अभ्यास या ठिकाणी करत असताना मला जाणवलं की भाऊ पाटील देखील प्रशासनाचा प्रचंड अभ्यास या ठिकाणी त्यांनी केला आहे. त्याला बऱ्याचशा शासकीय योजना, शासकीय निधी कसे आणायचे, कुठल्या पद्धतीने आपण गेलं पाहिजे, ग्रामपंचायत ते 1 ते 32 नमुने काय सांगतायत, याचा अभ्यास देखील त्यांनी या ठिकाणी केला आहे. हा त्याच्याकडे एक पहिला प्लस पॉईंट आहे. दुसरी गोष्ट त्याच्यावरती लोकांचा प्रचंड विश्वास आहे. आणि सगळ्यात पहिली गोष्ट की मला असं वाटतं की आज लोकांचा विश्वास आहे की नारायणगावची सत्ता भाऊ पाटेच्या हातात जर दिली तर नारायणगावचा 1 रुपया हा नारायणगावच्या विकास कामाला जाईल ही खात्री आज ह्या ठिकाणी 100% लोकांना वाटते, जनतेला वाटते. आणि भाऊ पाटील हा जो उमेदवार आहे हा उमेदवार शिवसेना किंवा मी माहिती सांगितलं की एका पक्षाने दिलेलं नाही, गावच्या सर्व ज्येष्ठांनी एकत्र येऊन सर्वांच्या विचार विनिमय घेऊन माता भगिनींच्या सगळ्यांशी विचार करून भाऊ पाटेंनी उमेदवारी मागलेली नव्हती. लक्षात घ्या, सरपंच पदाची उमेदवारी मला द्या म्हणून भाऊ पाटेंचा आग्रह नव्हता, परंतु सर्वांनी विचार करून भाऊ पाटेंना उमेदवारी दिली. बाबू पाटेल एकच उमेदवार होते म्हणजे बाकीचे ते योग्यतेचे नव्हते असं म्हणायचे? कसं असतं की ज्या पद्धतीने त्याने संघर्ष केला जर सर्वांमध्ये योग्यतेचे तर फार असतात हो. उद्या मी म्हणून मी योग्यतेचा आहे, मला सरपंच व्हायचं आहे, मला असं वाटत असताना सरपंच कोणाला होऊ वाटणार नाही, म्हणजे योग्यता सगळ्यांकडेच असते. परंतु ज्याने ज्या पद्धतीने आज मी स्वतः सांगितलं की मी आज थांबतो आहे, का थांबतो तर मी इथून पुढे एवढा वेळ देऊ शकणार नाही, मला थोडंसं थांबलं पाहिजे. 20 वर्ष मी त्याच त्याच गोष्टी केल्या. अर्धांगिनी पंचायत समिती सदस्य पण आहेत ना 100% ना. माझी पत्नी या ठिकाणी पंचायत समिती सदस्य म्हणून काम करते, तिच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत जातोच ना. आज मी जवळजवळ शासकीय योजनेचे बरेचसे फॉर्म भरून घेतलेत, बरेचसे महिलांसाठी पिठाच्या चक्क्या असेल, शासकीय ज्या ज्या काही योजना असेल त्याचे जे काही शेष फंड होते ते फंड मी मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी आज या ठिकाणी हे देतो आहे मी. आणि लोकांना ज्या ज्या काही शासकीय पंचायत समितीच्या माध्यमातून आहेत ते स्वतः मी तिला मदत करतो त्या कामामध्ये. म्हणजे मी काय 100% राजकारणातून बाहेर पडणार नाही, कधीच पडणार नाही,
पण वाटलं की बा कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण माझं 1998 कदाचित वयानुसार आज मी ज्या पद्धतीने आज करतो, आज माझ्या वयाचा वय 50 आहे, त्याला त्यावेळेला अजून त्याला व्यवस्थित जर समजा मोबाईल हाताळता येत नसेल, पण आज त्याची जी मुलं आहेत ती त्याच्या पुढच्या, मग त्यांचं व्हिजन काय आहे ते व्हिजनही पाहायला पाहिजे ना आपण. थोडंसं माझ्या डोक्यातला कल्पना आणि नवीन पिढीच्या कल्पना आपण याच्यामध्ये थोडा फरक केला पाहिजे, त्यांना या ठिकाणी संधी दिली पाहिजे, त्या पद्धतीने विचार व्हायलाच पाहिजे ना, बदललं पाहिजे. नारंगाव शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची क्षमता बाबू पाटे यांच्यामध्ये आहे. नारंगाव शहराचा विकास बाबू पाटेच करू शकतात अशा प्रकारचा ठाम विश्वास आशिषभाऊ माळवदकर व्यक्त करतात. त्याचबरोबर अनेक शिवसैनिक, त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते, सर्वपक्षीय कार्यकर्ते बाबू पाटे यांच्या पाठीशी दिसतात. सगळेच जण विकासाचा नारा लावतात. नारंगावची जनता कोणाला सत्तेवर बसवते, कोणाला पायउतार करते हे निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. सुरेश वाणी, आय वन न्यूज, नारंगाव.